तर नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश होटल तुमचं सर्वांचं स्वागत करतो आहे। तर मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की पावसाळा सुरू झाला की आपल्याला ओढ लागते ती गणपती सणाची, गणपती सण आणि दहीहंडी। तर मित्रांनो, आता श्रावण महिना चालू आहे, म्हणजे आता संपायलाच आला आहे, काही दिवसातच संपेल। नंतर मग गणपतीचा सण येईल, गौरी गणपतीचा। बघा, गणपती वाहतात त्यावेळेसच म्हणजे लाचचे गणपती दुसऱ्या दिवशी लगेच ओढ लागते गणपतीची, म्हणजे पुढच्या वर्षाचे गणपती कधी येतील अशी म्हणजे पोरांना म्हणजे माणसांना ओढ लागते। पुढच्या वर्षाचे गणपती कॅलेंडरमध्ये, नवीन कॅलेंडरमध्ये लगेच बघतात तारीख, पुढच्या वर्षाचे गणपती कुठल्या तारखेला येणार आहेत, म्हणजे एवढी ओढ असते माणसाच्या मनामध्ये, म्हणजे आपल्या कोकणी माणसांच्या गणपती सणाची। तर मित्रांनो, त्या गणपती सण काही दिवसावरच आले आणि त्याच्यासाठी कौंडलं लागतात। कौंडलं, मखमलं तुम्हाला माहितीच असेल, कौंडलं वरती लावतात। पाहू शकता इथे रानभेंडीची पण फुलं आहेत, तिकडे इथं काढायची कशी, चढायला जागा आहे काय? मित्रांनो, हा आहे प्रशांत। पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही म्हणजे एका व्हिडिओमध्ये बघितलीच असाल, मे महिन्यात काढलेली व्हिडिओ आपण ती खदनातली, त्या व्हिडिओमध्ये पण होता। अजून कुठल्या व्हिडिओमध्ये, मोठ्यांच्या पण व्हिडिओमध्ये होता, हां मोठ्यांच्या पण व्हिडिओमध्ये होता। तर मित्रांनो बघा, गणपती सुरू म्हणजे गणपती आले की आपल्याला सकाळ फुलं आणायला जावं लागतं दर दिवशी। तर ही फुलं आणतात लोक, तर गणपतीला आवडतात दासवंतीची फुलं असतात ना रे। तर मित्रांनो, ही फुलं आमच्या इकडं म्हणजे गणपतीला कोकणामध्ये, दुसऱ्या गावांमध्ये नेतात का नाही माहीत नाही, आमच्या इकडं मंडणगड तालुक्यात तर ही फुलं सकाळ नेतात लोक येऊन, रानभेंडीची फुलं, आणि ही पण फुलं लागतात गणपतीला। आणि आता ही एक कौंडल आहे, ती पण न्यायच्यात। आता बघा, गणपती सुरू म्हणजे गणपती येणार आहेत, तर ती तयारी करण्यासाठी ही लागतात, म्हणजे कौंडल लावायला लागतात वरती। तर मित्रांनो, हे कौंडलीचं झाड असेल ना कुठं पण असू दे, तर काहीच राहत नाही त्याच्यावर, अक्षरशः पूर्ण काढून नेतात लोक, पिकलेली पण भेटू दे कशी पण भेटू दे, काढून नेतात आणि विकतात पण बाजारात। तर ह्याची किंमत भरपूर असते बाजारात यावेळी। आणि मित्रांनो, ह्याचा उपयोग अजून औषधासाठी पण होतं, पण हे खात नाही कारण काही कडू लागतात, पक्षी खातात। तर हे बघा, पाहू शकता किती पिकलीत। तर आतमध्ये जातोय मी पण, परशा गेल्या पुढं। तर मित्रांनो, हा एरियाला आमच्या इकडच्या मानल्या जुनी बोलतात, सावरी पाट्याच्या पुढं आहे हा एरिया। कुठल्या रे औषधासाठी उपयोग करतात त्याला? काय बोललात? साप चावल्यावर पानांचा उपयोग करतात। ह्याची आणि कुठली पानं? पेरूची, हा कवली पानं ना। पहिली लोक करायचे, आता लोक डॉक्टरकडे जातात। तर मित्रांनो, यांनी सांगितलं बघा की साप चावला ना, याच्या पानांचा उपयोग होतो, पेरूची कवली पानं असतात ना रे, आणि ती खायची, आणि मग माणसाला उलटी येते ना रे, आणि मग असं विष बोलतात पहिले बाहेर पडतं, म्हणजे सर्व असे, म्हणजे पहिली लोक सर्व, म्हणजे त्यावेळी डॉक्टर काय नव्हते त्यावेळी, बघा ह्याचाच उपयोग करायचे, म्हणजे काय नाही वनस्पतींचा त्याचा उपयोग करायचे, बघितलं असाल पहिली लोक। आणि अजून पण आदिवासी लोक करतात काय लोक उपयोग ह्याचा, तुम्ही डिस्कवरी बघितलीच असाल, त्यात पण बघा ती चीनमधली दाखवतात ना रे, साप बीप खातात ते लोक पण, बघा त्यांना काय चावलं बिलं काय नाही, काहीतरी झाडा बिडाचा पाला खातात, कारण का मी व्हिडिओमध्ये बघितलं आहे असं। तुम्ही तर पाहू शकता कौंडलं। आणि अजून एक जखमेवर उपयोग होतो, गुरांचा पण होतो मला वाटतं, ह्याला भाजतात आणि ह्याची राख असते ना ती लावतात। तर मित्रांनो, हा कडू असतो फल भरपूर। तर आता मुंबईला काल आम्ही मामाला पण दिली, आणि आता ही आज नेन ती कुणाला देईन काय मला माहीत नाही, कोण येईल त्याला देणार, विकत देणार नाही आम्ही, कारण का नातेवाईकांना द्यायला लागतात। आज सर्व पिकलीत आणि मोठी आहे कौंडली, पूर्ण झाली बरं, कारण आमच्या शेताजवळ होती तिच्यावरचीच नेली मी, तिथंच व्हिडिओ काढणार होतो पण काढली नाही, तिथली सर्व काढली आणि मग इकडे आलो व्हिडिओ काढायला। आज पोरांना घेऊन नाही आलो कुठल्या पार्क्या, सांभाळून चल रे, दिसतच असतील कौंडलं, लालच दिसतात बहुतेक, डाळिंब नाही रे, डाळिंबासारखीच लाल दिसतात। ज्यावेळी डाळिंब कच्चा असतो, म्हणजे थोडा तयार, त्यावेळी असाच दिसतो, अशा प्रकारे पाहू शकता, डाळिंबासारखीच आहेत सर्व, डाळिंब जशी काय जशा प्रकारे डाळिंब असतं तशा प्रकारेच आहेत। मित्रांनो, रस्त्याच्या बाजूलाच आहेत, पण जालीच आहेत, खालच्या साईडून आहेत दिसतात ही, त्याच्यामुळे कुणाला दिसण्यात आली नाही अजून, पण आमच्या गावाकडे आहेत म्हणून ही आम्हाला दिसण्यात येतात।
प्रशांतला माहिती होती. आतमध्ये येऊ काय मी? पाहू शकता ही मखमला अजूनही रानभेंडीची फुलं. आणि मित्रांनो गणपतीला ही वर बांधतात आणि 4 बांधतात ना रे 4 साईडला. आणि एक 4-5 असे बांधतात आणि एक असतो त्याचा दिवा करतात, त्यातलं आतलं काढतात. आता मग एक दे रे ते कौंडल मी दाखवतो. फेक फेक. मित्रांनो हा बघा हे असतं, त्याला कापतात मध्ये म्हणजे ते आणि ते वरती त्या साईडला. आणि मग त्याचं आतलं जे असतं ना भाग फळाचं ते काढून टाकतात आणि त्याच्यात मग दिवा बनवतात. ते तेल टाकून पहिलं पान टाकायला लागतात मध्ये, नंतर मग त्याच्यात तेल टाकतात आणि वात काढून मग दिवा करतात. मी बघितलंच असाल गणपतीमध्ये तुमच्या इकडे. ही पायर आहे ना रे, ही पायरचा झाड आहे मित्रांनो. पायर आणि हुंबर पण आहे काय रे? हां दोन्ही मिक्स म्हणजे जॉईंट आहेत. हुंबर पायर तुम्ही बघितलं असाल. पिंपल पण असे झाडं असतात ना ती जॉईंट होतात म्हणजे एकमेकाला. कधी वड बीड वडाला पण अशी पायर बियर पण होते. तुम्ही बघितलेच असाल तुमच्या इकडे झाडं. कारण आमच्या इकडे भरपूर आहेत. पायर आहे तिथे, हुंबर पण आहे, हुंबराच्या जागी पिंपल पण आहे. अशी झाडं असतात भरपूर ठिकाणी. आसट ही झाडं कशी जॉईंटमध्ये होतात. जॉईंट म्हणजे तुम्हाला समजली असेल म्हणजे कशा प्रकारे तुम्हाला दाखवतो. हे बघा एक साईडला हुंबर पण आहे आणि पायर पण आहे. एकच बुंदाडात असं काय वाटतं त्या, म्हणजे एकाच झाडावर 2 फांदी आहेत असं वाटतंय. पाहू शकता हा हुंबर आहे एक आणि एक पायर आहे. पक्ष्यांची मजा पाहू शकता. आणि मित्रांनो जी आमटाची व्हिडिओ होती त्या साईडला पाहू शकता तुम्ही. तिच्याबद्दल माहिती म्हणजे दुसऱ्या व्हिडिओमध्ये देणार आहे मी, कारण का ह्या व्हिडिओमध्ये मला द्यायची नाही त्याची माहिती. मी पण जरा फांदीवर चढतो आणि ते दाखवतो तुम्हाला. नंतर दसऱ्यामध्ये पण देवी आणतात ना, त्यावेळी दसऱ्याची नवरात्रीच्या सणाला त्यावेळी पण मी बघितलेत म्हणजे देवीच्या तिथे वरती लावतात. पान तुटणार नाही ना रे? मित्रांनो पाहू शकता हा बघा खाल्लेला एक आहे. कशा प्रकारे खातात पाहू शकता तुम्ही पक्षी. तर मित्रांनो तुमच्या गावाकडे केली का नाही सुरुवात म्हणजे आणण्यासाठी ते सांगा आम्हाला. कारण का आमच्या गावाकडे बघा तर हे सर्व आता वेलींवरती ना फळं काढून नेतात लोक. पिकलेली ठेवतात आणि बाकीचे नेतात. तर मित्रांनो आता आम्ही आलो दुसऱ्या ठिकाणी. ही पण रस्त्याच्या बाजूलाच आहेत. त्याच रस्त्याच्या तिथे खाली आलो खाली जरा आलो म्हणजे गोसालपाट्याच्या वरती. गोसाल म्हणजे आमच्या गावाकडे आहेत त्यांना माहितीच असेल गोसालफाटा. तुम्हाला नसेल माहिती काय ज्याला आमची आहेत त्यांना, जे मंडणगड तालुक्यातले त्यांना माहिती आहेत गोसालफाटा. गोसालफाटा इथे खाली आहे. काही 5 मिनटं लागतील ना रे. आणि येतो आता वरतीच गोसालपाट्याच्या पाचरलच्या साईडला. आणि गोसाल इकडे राहिला आणि गोसालपाटा इथे राहिला खाली. त्याच्याच वरती आहे ती. पप्पानी सांगितलेली म्हणजे जुलैमध्ये सांगितलेली त्यावेळी झालेली इथे. आणि आता पिकलीच काय फळं पाहू शकता. ते आहे पिकलेला 2 आहेत पाहू शकता कशा प्रकारे पिकली. तो एक तिकडे, ती मगाची तर लय उंच होती. आणि तिथे 15 का किती काढली आहे. 15 काढली नाही 15 का 16 हां 15-20 काढली बोलतो. आणि मग तिथून आलो तर खाली इकडे. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करा. आणि तुम्ही तयारीला लागलात का नाही ते सांगा आम्हाला. आणि तुमच्या इकडे गावाकडे ह्याचा उपयोग कशासाठी करतात ते पण आम्हाला सांगा. कशासाठी करतात ते पण सांगा. आणि औषध असं म्हणजे कोणत्या कशा जखमी बिखमी कशावर करतात उपयोग ह्या पिकलेल्या फळाचा ते पण आम्हाला सांगा कमेंट करून. अशात नवीन व्हिडिओमध्ये आपण परत भेटू. तोपर्यंत टाटा बाय बाय. दाखवतो जरा किती काढलीस ती तरी तुम्हाला दाखवतो आधी किती काढली ती. पिशवी उड आहे देशील तेव्हा ना. एवढी गट्ट्यात भेटलीत किती असते तरी दाखवतो. तर एवढी भेटलीत पाहू शकता.
अर्धी हत्ती म्हणजे थोडी थोडी हत्ती ना कच्ची आहेत, म्हणजे कच्ची आणि थोडी हत्ती जरा तयार आहेत. तयार नाहीत पाहिजे कारण का तयार गणपतीपर्यंत पिकतील. आता अजून 7-8 दिवस असते तोपर्यंत. धरे पिशवी दे. तर मित्रांनो व्हिडिओ इथे थांबवतो. टाटा बाय बाय.